नमस्कार, रुचकर मेजवानी विथ अर्चनामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे। आज मी तुम्हाला दाखवणार आहे सांडग्याची आमटी। जनरली हे सांडगे सगळेजण उन्हाळ्यात बनवून ठेवतात आणि वर्षभर कधी भाजी आपल्याला नाही मिळाली तर आपण ती भाजी करतो। आणि ही रेसिपी मला दाखवली आहे माझ्या मैत्रिणीने, तिचं नाव आहे अनुपमा। सुरुवात करूया, गॅस सुरू करूया। इथे आपण घेतोय 2 टेबलस्पून तेल। तेल तापलंय का बघूया। आधी थोडीशी कोथिंबीर घालून बघूया। तेल तापलेलं आहे, आता आपण ह्यात जास्त कोथिंबीर घालूया। आता आपण त्यात घालूया एक बारीक चिरलेला कांदा, चवीप्रमाणे मीठ। कांदा थोडासा मऊसर होऊन द्यायचा। तुम्हाला मी सांगते सांडगे कसे करतात, प्रत्येकाच्याकडे वेगवेगळी पद्धत आहे। माझ्या मैत्रिणीने मला सांगितलं की ती सगळी डाळी वापरते आणि कडधान्य वापरते आणि ते भिजत घालते आणि दुसऱ्या दिवशी ते उपसून मिक्सरमध्ये थोडंसं हाफ क्रश करतात आणि त्याच्यामध्ये थोडंसं हळद आणि तिखट आणि मीठ घालतात आणि ते उन्हामध्ये सुकवतात। असे छोटे छोटे करतात आणि हे वापरायच्या अगोदर आपण ते पाण्यात थोडा वेळ भिजत ठेवायचे। आता आपण काय करूया, हे जे सांडगे आहेत ते ह्याच्यात घालूया आणि आता हे मिक्स करायचे। आता ह्यात आपण मिक्स मसाला घालूया 1 टीस्पून आणि दाण्याचं कूट 1 टेबलस्पून। पुन्हा मिक्स करायचंय। आता आपण ह्यात थोडंसं पाणी घालूया, पुन्हा थोडीशी कोथिंबीर आणि आता हे होऊन द्यायचे। आता हे शिजेपर्यंत आपल्याला 10 मिनिटं वाट बघायची। 10 मिनिटं झालेले, सांडग्याची आमटी तयार आहे। आता आपण ही काढून घेऊया। गरमागरम सांडग्याची आमटी, ह्याच्याबरोबर भात किंवा मस्तपैकी फुलके किंवा चपाती। तुम्ही हे करून बघायचं आणि मला कमेंट्समध्ये कळवायचे आणि अशाच छान छान रेसिपीसाठी काय करायचंय, रुचकर मेजवानी पाहत राहायचं।